नंतर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये खूप वाईट प्रतिक्रिया या ठिकाणी निर्माण झालेली आहे। महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये काही तरुणांनी या ठिकाणी केस मुंडन केलेलं आहे, तर काही ठिकाणी रास्ता रोको केलेले आहे। सातारमध्ये काही तरुणांनी सत्ताधारी पक्षाच्या कार्यालयाच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी तोडफोड केलेली असावी, किंवा त्या ठिकाणी शंभूराज देसाईंच्या घराच्या समोर काही शेणी पेटवले असावे। ही सगळी भावना, ही सगळा जो मराठा समाजाच्या बांधवांनी जे काही आपला राग व्यक्त केलेला आहे, तो राग माझ्या माहितीप्रमाणे फार योग्य आहे। यदा कदाचित हे असं आंदोलन करण्यापेक्षा त्यांना त्यांच्या घराच्या समोर जर काही वेगळ्या प्रकारे आंदोलन करता आली असती, शांततेच्या चौकटीमध्ये राहून, तर फार बरं झालं असतं। परंतु या आंदोलनाला कायदेशीर मार्गाने जाणं गरजेचं होतं, परंतु सातारा जिल्ह्याचे विधान परिषदेचे आमदार माजी मंत्री शशिकांतजी शिंदे यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या घरच्यांना जाऊन एका वेगळ्या प्रकारची दादागिरीची जी भाषा घेतली, ही त्यांना शोभत नव्हती आणि हे काय न पटण्यासारखं आहे। ते कुठल्या पक्षाचे सभासद नाही आहेत, ते कुठल्या पक्षाचे नेत्याच्या सांगण्यावर केलेले आहे तो मराठा समाज उत्स्फूर्तपणे करत आहे। आणि जर अशा लोकांना जर त्रास होत असेल, तर महाराष्ट्राच्या प्रत्येक आमदार हा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी काळजी करणं गरजेचं आहे, कारण मराठा पेटलेला आहे। मराठा तरुणांच्या भावना तुम्ही या ठिकाणी फार ठेच पोचवलेली आहे। तुम्हाला आरक्षणाची गरज नाही, तुम्ही चार चार पिढ्यापासून खाऊ शकता। तुमचे साखर कारखाने आहेत, तुमच्या बँका आहेत, तुमचे उद्योगपती आहेत, पण जो शेतकरी मराठा आहे त्याचं अस्तित्व या आरक्षणामुळे कुठेतरी प्रवाहामध्ये येण्याचं होतं। ते तुमच्या लोकांच्या चुकीच्या युक्तिवादामुळे ते आता अडचणीत आलेलं आहे। राग जो व्यक्त झाला तो योग्य आहे। सातारा पोलिसांनी याची पूर्णपणे चौकशी करावी, व्हिडिओ तपासावे। ज्या व्हिडिओमध्ये त्या परिवारातल्या असणाऱ्या व्यक्तींना एका प्रकारे धमकी दिलेली आहे, त्याची तपासणी करावी। यदा कदाचित त्या मुलांच्या जर केसाला धक्का लागला, तर मराठा समाज हा कोणालाही सोडणार नाही, एवढं लक्षात ठेव। शशिकांत शिंदे साहेब मराठा समाजाच्या बाजून आहेत की विरोधात आहेत, त्यांच्याला महत्त्व देत नाही। पहिली गोष्ट, मी मराठा आहे का नाही हे मला माहिती आहे, आणि मराठा समाजाच्या सर्व महाराष्ट्र राज्यातल्या नेत्यांना सुद्धा माहिती आहे, आणि तरुणांना माहिती आहे। दोन गोष्टीचं स्पष्टीकरण करतो, मी मराठा समाजाचं ध्वनिक राजकारण किंवा मराठा समाजाचं राजकारण करत नाही। मी प्रामाणिकपणाने मराठा समाजासाठी काम करतो। ज्या ज्या वेळा या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन झालं, त्या वेळा शशिकांत शिंदे तीव्र मराठा म्हणून त्या आंदोलनात अगदी आझाद मैदानापर्यंत अग्रसर होता। सातारा जिल्ह्यामध्ये असो, जी काय त्या ठिकाणी तोडफोड झाली त्यावेळेला माझंच नाव आलं, दुसऱ्या कोणत्या नेत्याचं आलं नाही। त्यानंतर कळंबोलीला, नवी मुंबईला, अनेक ठिकाणी मराठे तरुण ज्यावेळेला या ठिकाणी अडचणीत आले, त्यावेळेला मी स्वतःहून तिथे पुढाकार घेत होतो, घेत राहिलेलो आहे। मराठा समाजाचा आधार, मी पूर्वर मराठा आहे, आता काही लोकांचं मराठ्याचं आता तुम्हीच विश्लेषण बघा की मराठे आहेत का नाही। मी प्युअर मराठा आहे, त्यांनी माझ्यावर टीका करताली मला माहीत नाही, परंतु त्या मुलांनासुद्धा आता मीच मदत करतो। भावनिक असते, त्यावेळेचा त्यांचा रोष असतो, त्या तरुणांनी त्यावेळेला निर्णय घेतला, त्या निर्णयाला मी घरी जाऊन कुठेही दमबाजी केली नाही, त्यांनी बघावं। मी त्यांना सगळ्यांना घरी जाऊन त्यांच्या कुटुंबांना विनंती केली, त्यांना सांगितलं की एका पक्षाने या ठिकाणी अशा प्रकारचा निर्णय घेतलेला नाही, ज्यांचं ते समर्थन करताय त्यांच्या पक्षाची पहिली धोरणं स्पष्ट व्हावी। देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे सगळे नेते मंडळी असतील, 102 घटनेची दुरुस्ती कोणी केली, त्यांनीच केली, कायदा त्यांनीच केला, तो पुढं सरकार बदलल्यानंतर पुढे नेण्याचं काम जसं तसं ह्या सरकारने केलं। पूर्ण अभ्यास करावा, जनतेच्या भावनेची खेळू नये, आणि त्या मुलांना आत्तासुद्धा त्यांची भावना कळल्यानंतर मी त्यांच्या घरी जाऊन समज दिल्यानंतर कोणकोणत्या राजकीय पक्षात आहे त्याचं ही मराठी मुलं आहे ते मला पण माहिती आहे। आज त्यांना जेवढं सहकार्य करेल तेवढं मी करतो, पुन्हा त्यांना माहिती नाही राहिली केसाला कोणाचा धक्का लागले तर कुठं आहे, त्यांचं संरक्षण करायला शशिकांत शिंदे समर्थ आहे। मी कोणाच्या आव्हानाला कधी तिथं भीक घालत नाही।